आजीच्या किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत bazkya पोह्याचा चिवडा। त्याचं मी तुम्हाला साहित्य सांगते। bazkya पोहे 1 किलो आहेत। फुटाणा डाळ पावशेर, काजू, आमचूर पावडर, चाट मसाला, मीठ, साखर, शेंगदाणे, आलं लसूण पेस्ट, खोबरं, कढीपत्ता, मनुके आणि मक्याचे पोहे। कढईत मी तेल ओतलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे। त्यात मनुके टाकते। आपले मनुके तळून झालेले आहेत। मोठं गमेल आहे, त्यात मी पोहे घेतलेले आहेत। bazkya पोहे ते त्याच्यात मनुके काढून टाकते। मी काजू मी तेलामध्ये तळून घेते। आपले काजू तळून झालेले आहेत। मी पोह्यामध्ये टाकते। खोबरं मी तळ्यात टाकते। आपले खोबरं तळून झालेलं मी पोह्यामध्ये काढून टाकते। शेंगदाणे आपण तळून घेऊया। आपले शेंगदाणे भाजून झालेले पोह्यात टाकते। फुटाण्याची डाळ आपण तळून घेऊया। फुटाण्याची डाळ तळून झालेली आहे। पोह्यात टाकू। मक्याचे पोहे आपण तळून घेऊया। आपण मक्याचे पोहे काढून घेऊया। आपण मोहरी 2 चमचे टाकूया तेलामध्ये। जिरं टाकूया 2 चमचे। लसूण आलं पेस्ट, आपण कढीपत्ता टाकूया तेलामध्ये। हिंग 1 चमचे पोह्यात ओतून घेऊया। आपण हे एकत्र करून घेऊया मिश्रण सगळं। चवीप्रमाणे आपण मीठ घालूया। चाट मसाला, आमचूर पावडर, पिठी साखर, मिरची पावडर 1 चमचा, थोडीशी टाकते आपण। आपण पोह्यामध्ये घालूया। आपण हे सगळं मिसळून घेऊया। धना पावडर 1 चमचा आपण याच्यामध्ये टाकूया। आपण सजावटीसाठी शेव घालूया। आपण हे सगळं मिक्स करून घेऊया। आपली आजची रेसिपी तयार आहे। तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा। व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।